नमस्कार, मी आरती. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर स्वागत करते. आपण आज मोदक बनवणार आहे. गणेश चतुर्थी आता थोड्या दिवसातच आहे. गणपती बाप्पाच्या आगमनाची घरोघरी तयारी चालू आहे. तर त्याच्यासाठी आपण आज मोदक बनवणार आहे. मोदक बनवण्यासाठी आपण एक भांड घेतलं आहे. त्यामध्ये 1 वाटी मैदा टाकून घेतला आहे. त्यामध्ये आपण अर्धा चम्मच मीठ घालायचं. आणि 2 चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. साधंच तेल आहे, गरम न करताच घालायचं आहे. आणि मैदा छान पाणी टाकून मळून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं पहिले छान. मोदकाला लागणारी पारी आपण मैद्यापासून बनवत आहे. कणकीची पण बनवू शकतो आपण. कणकीची पण छान होते. गव्हाच्या पिठाची कणिक, मैद्याची पण छान होते. आता हे पाणी टाकून व्यवस्थित आपण मळून घ्यायचं पीठ. आवश्यक तेवढं पाणी घाला आणि मैदा मळून घ्या छान. आता हा मैदा मळून गोळा तयार झाला आहे. याला 10 मिनिट असंच झाकून ठेवायचं आणि आपण सारणाची तयारी करूया. सारण आपल्याला ओल्या खोबऱ्यापासून बनवायचं आहे, तर ते सारण बनवून घेऊया. ओल्या नारळापासून आपण सारण बनवणार आहे. त्याच्यासाठी ओला नारळ फोडून छान किसून घेतला आहे. तो ओल्या नारळाचा 1 वाटी किस घेतला आहे. एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये टाकून आपण त्याला परतू. थोडं 1 वाटी किस घेतला आहे. थोडं परतायचं, बिलकुल थोडं 1 मिनिट परतलं तरी चालते. आणि नंतर आपण त्याच्यात गूळ टाकणार आहे. गुळाची टेस्ट छान येते, त्याच्यामुळे आपण गूळ वापरणार आहे. साखरही वापरू शकते. कोरडंच परतायचं आहे. याच्यात तूप किंवा तेल वगैरे घालून परतायचं नाही आहे. कोरडाच किस परतायचा आहे. आता आपण गूळ घालू याच्यात. एक वाटी किस घेतला होता, त्याच्यासाठी आपण अर्धी वाटी गूळ घातला.
आता हे झालेलं आहे, गूळ छान वितळून खोबऱ्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता याच्यात आपण थोडं वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकून मिक्स करायचं. मिक्स करून याला थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग आपण याचे मोदक बनवायचे. सारण थंड झालेलं आहे. आता आपण मोदक तयार करू. त्याच्यासाठी मैद्याचा थोडासा गोळा घेऊन त्याची पाती लाटून घेऊ आणि मोदक तयार करू. छोटीशी पोळी लाटायची आणि त्याच्यामध्ये सारण टाकायचं. साधारण 1 चम्मच सारण घ्यायचं आणि त्याचा मोदक तयार करून घ्यायचं. अशा प्रकारे मोदक तयार करून घ्यायचा. अजून एक बनवून दाखवते मी. अशा प्रकारे आपण सगळे मोदक बनवून घेतले आहे. तयार झालेले आहे सगळे मोदक. आता आपण एका पातेल्यामध्ये तेल ठेवलं आहे तळासाठी. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण एक एक मोदक टाकून तळून घेऊ.
आपले सगळे मोदक तळून तयार झाले. गणपतीला नैवेद्य दाखवायला मोदक तयार आहे. गणपतीचे आगमन आता थोड्याच दिवसात होऊन राहिले आहे. त्याच्यासाठी मोदकाची तयारी. तुम्ही पण घरी ट्राय करून पहा, कसे झाले मला कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.